नमस्कार, कोमल्स रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी, ज्या रेसिपीचं नाव आहे थापीवडी। काही ठिकाणी याला पाटवडी असेही म्हटले जाते। चला तर बघूयात पाटवडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य। प्रथम मी इथे एक वाटण तयार करून घेणार आहे आणि त्यासाठी मी इथे घेतलेला आहे हिरवी मिरची, जिरे, लसूण आणि कोथिंबीर। इथे मी यातला अर्धा लसूण वाटण्यासाठी वापरणार आहे आणि अर्धा लसूण फोडणीसाठी वापरणार आहे। इथे माझं वाटण तयार आहे आणि इथे मी फोडणीसाठी घेतलेला आहे बारीक केलेले वाटण, ठेचून घेतलेला लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद, चवीनुसार मीठ, जिरे आणि पाव किलो बेसन। प्रथम मी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी घेतलेला आहे 2 पळी तेल। तेल गरम झालं की त्यामध्ये मी घालणार आहे जिरे। जिरे भाजून झाले की त्यामध्ये मी घालणार आहे लसूण। हा लसूण आपल्याला छान गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। आणि हा लसूण भाजून झाला की त्यानंतर मी त्यामध्ये घालणार आहे बारीक केलेले वाटण। हे वाटण तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता। अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर सबस्क्राइब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील। इथे वाटणही भाजून झालेलं आहे आणि आता मी त्यामध्ये घालणार आहे हळद। हळदही थोडी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे, त्यामुळे वड्यांना छान कलर येतो। आणि आता मी त्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ। हे सर्व मिश्रण एकत्र करून थोडं भाजून घ्यायचं आहे आणि आता मी त्यामध्ये घालणार आहे पाणी। पाव किलो बेसनासाठी मी इथे 1 ग्लास पाणी घालणार आहे। तुम्ही बघू शकता की ग्लास किती आकाराचा आहे। आणि आता या पाण्याला उकळी आल्यानंतर आपण जे लाटणं वापरतो ते लाटणाला अर्ध्यापर्यंत आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं बेसन घालून त्या पाण्यामध्ये आपल्याला बेसन हटवून घ्यायचं आहे। ज्या प्रकारे आपण बेसन बनवतो तसंच पद्धतीने आपल्याला ह्या वडीसाठीही मिश्रण बनवायचं आहे। इथे सर्व मिश्रण म्हणजेच बेसन त्या पाण्यामध्ये आपल्याला त्या बेलण्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता की इथे जसं जसं बेसन शिजत जाईल तसं ते घट्ट यायला लागतं। आणि इथे माझं सर्व बेसन त्या पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे आणि आता मी याला झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं शिजवून घेणार आहे। पण हे 10 ते 15 मिनिटं शिजवताना त्यामध्ये मध्ये मध्ये तुम्हाला चेक करावं लागेल, नाहीतर हे बेसन तळामध्ये करपण्याची शक्यता असते। आता इथे मी थोडंसं तेल टाकून हे बेसन छान मिक्स करून घेणार आहे। परत झाकून ठेवून त्याला 2 ते 3 मिनिटं शिजून देणार आहे। आणि तुम्ही इथे बघितलं असेल की मी गॅसची फ्लेम किती स्लो ठेवलेली आहे। इथे माझं वडीसाठी लागणारे मिश्रण तयार आहे। आता मी एका ताटामध्ये थोडं तेल घेऊन ते ताटामध्ये स्प्रेड करून घेणार आहे, जेणेकरून आपण जेव्हा वड्या यामध्ये करणार त्या अलगद निघतील, तुटणार नाहीत किंवा ताटाला चिटकणार नाहीत। आता मी यामध्ये घालणार आहे जे मिश्रण बनवलेलं वडीसाठी ते, आणि आता हे आपल्याला मिश्रण हाताने गरमागरमच थापून घ्यायचं आहे। इथे माझं सर्व मिश्रण थापून झालेलं आहे आणि आता मी त्यावरती घालणार आहे बारीक किसलेले खोबरे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। आता कोथिंबीर आणि खोबरे हेही आपल्याला हाताने त्यावरती प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजेच ते छान वडीवरती चिकटून बसेल। आणि आता याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत। तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही इथे वड्या पाडू शकतात। तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि
कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. थँक्यू.